वेलकम टू डी क्लास ह्या सेशन मध्ये आपण काय करूया 9 सीबीएसईचा 12.2 द हिरोन फॉर्म्युला रिलेटेड जे एग्जांपल एक्सरसाइज आहे दुसरा एक्सरसाइज मग आपण ह्या सेशन मध्ये आपण कव्हर करू. पहिला एग्जांपल बघा की हे डायग्राम दिले कोई व्हिडिओ बघत असताना तुम्ही टेक्स्ट बुक रेफर करा पण जास्त आयडी आणि क्वेश्चन वगैरे डायरेक्टली एज अ गिवन थिंग्स ह्या फॉर्म मध्ये कन्वर्ट करून डायरेक्टली सॉल्व करून दिलेले आहे. हे बघा दोन ट्रायंगल आहे बी सी डी आणि ए बी डी. BCD कुठला ट्रायंगल आहे 90 हे बघा राइट अँगल ट्रायंगल मग एरिया ऑफ ट्रायंगल BCD इक्वल टू फॉर्म्युला काय 1/2 सांगा CD इनटू हाइट बेस इनटू हाइट CD इनटू दैट इज BC 1/2 5 इनटू 1 हे बघा 1/5 इज 60 60/2 30 कारण त्याची एरिया किती आहे 30 मीटर स्क्वेअर. आपल्याला क्वेश्चन काय आहे हे एवढं डायमेन्शन दिलेले आहे टोटल ABCD चा एरिया काढायचा म्हणजे टोटल हाउ मच एरिया इट विल ऑक्युपाय. मग नेक्स्ट बघा ह्या ट्रायंगलचे एरिया काढण्यासाठी कुठला ट्रायंगल होतं स्केलेन ट्रायंगल होते. मग आता हे साइड पाहिजे आपल्याला आणि ह्या ट्रायंगल वरन हे साइड काढता येईल बाय युजिंग पायथागोरस. बघा BD स्क्वेअर इक्वल टू BC स्क्वेअर प्लस CD स्क्वेअर 12 स्क्वेअर आणि 5 स्क्वेअर टोटल किती येते 169 आणि त्याचं स्क्वेअर रूट काढला किती 13. तर बघा हे किती 13 हे 9 आणि हे 8 असणार आहे. मग आता हे त्याला हिरोन फॉर्म्युला यूज करूया ए बी सी 13 9 8. मग याचं व्हॅल्यू काढू ए प्लस बी प्लस सी डिवाइडेड बाय 2 म्हणजे 13 प्लस 9 प्लस 8 ओव्हरऑल हे 30 होईल 30/2 50. आता हे एक्झाम्पल आपण सॉल्व करून देत बसलो तर जास्त वेळ जाईल. मग एक तरी आपल्याला लॉकडाऊन मध्ये कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आपल्याला काम करायचं आहे. मग कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त सिलेबस सेट होईल एका व्हिडिओ मध्ये असं आमचं एक एफर्ट आहे. म्हणजे त्यासाठी आपण सगळे लिहून दिलेले आहे आणि त्याचं एक्सप्लेनेशन असतं सेशन असणार पण. मग आता त्याचा सेमी पेरिमीटर मिळाला त्याचा सेमी पेरिमीटर किती आहे 15 मीटर. मग त्यानंतर त्याचा एरिया काढूया अंडर रूट एस मायनस एस मायनस बी एस मायनस सी एस व्हॅल्यू 15 15 मायनस 13 15 मायनस 9 15 मायनस 8 15 2 6 7. आता 15 कसं लिहिता येईल 3 5 चा 2 6 कसं लिहिता येईल 2 3 चा आणि हे 7 हे बघा 3 किती वेळा 2 वेळा 1 1 झाले 2 किती वेळा 2 झाला 3 2 झाला 5 7 झाला रूट 35 मग 6 रूट 35 मीटर स्क्वेअर त्याचं किती 6 रूट 35 6 रूट 35. मला आता टोटल कसं काढायचं टोटल सगळे ऍडिशन करायचं 30 प्लस 6 रूट 35 रूट 35 ची व्हॅल्यू 5.92 ओके 65.52 मीटर स्क्वेअर. हे बघा हे क्वाड्रिलॅटरल आहे इररेग्युलर शेप क्वाड्रिलॅटरल आहे असं रेक्टॅंगल म्हणा स्क्वेअर म्हणा पॅरलोग्राम म्हणा ट्रॅपेझियम म्हणा मग हे ते जरी असतं तर त्याचं एरिया काढायला फॉर्म्युला असतं डायरेक्ट आपण फॉर्म्युला यूज करून त्याची एरिया काढू असतो. मग हे इररेग्युलर शेप असल्यामुळे आपल्याला काय करावं लागते स्प्लिट करून घ्यावं लागतं. जसं जमिनीची मोजणी बघा जमीन असते असं त्याला हे शेप काय फिक्स नसतो त्याला. हा मग आता हे ह्या शेपचं ह्या फिगरचं एरिया कसं काढायचं छोटे छोटेचे त्याला स्प्लिट करून घ्यावं लागते. तर बघा इथं एक इथं एक इथं एक इथं बघा 1 2 3 4 5 5 ट्रायंगल तयार झाला आणि 5 काय करायचं एरिया काढायचा नंतर ऍडिशन करायचं. मग हे मेथड असणार आहे लक्षात ठेवा इररेग्युलर शेपचा एखादी फिगर असेल तर त्याला डायरेक्ट फॉर्म्युला नसतो. एरिया सर्कलला आहे ट्रायंगलला आहे इक्विलॅटरल ट्रायंगलला आहे आयसोसेलिस ट्रायंगलला आहे आणि स्केलन ट्रायंगल आहे परंतु असे एखादी फिगर असेल त्याला पर्टिक्युलर शेपच नाही. मग त्याला बघा प्रत्येक फिगरला ज्योमेट्रिक फिगरला फॉर्म्युला यूज करता येत नाही. मग असं स्प्लिट करून घ्या की ट्रायंगल तयार झालं पाहिजे असं स्प्लिट करून घ्या की रेक्टॅंगल व्हायला पाहिजे. मग त्या बेसिसवरती स्प्लिट झाल्यानंतर सगळे जे काही पार्ट्स असणार ते पार्ट्सला परत काय करायचे असेंबल करायचे आणि त्याचा बेसिक मॅथ्स आहे फार काय डिफिकल्ट नाही. व्हिडिओ बघत असताना पॉज करून सगळे डिक्टेशन करून घ्या आणि एक दोन वेळा रिव्हिजन केला तर कळून जाईल. आता सेकंड एक्झाम्पल स्किप केलेले आहे एकदम इझी आहे त्याला स्प्लिट करून एरिया काढून त्याला ऍडिशन करायचं आहे. मग जेवढा डिफिकल्ट एक्झाम्पल आहे त्या डिफिकल्ट एक्झाम्पल कसं आपल्याला टॅकल करता येईल ते आपण बघूया. हे बघा क्वेश्चन नंबर 3 बघा हे फिगर वेगवेगळे कलरचे पेपर्स यूज करून राधा काय केले एरोप्लेनचा फिगर तयार केले.
टोटल एरिया किती म्हणजे टोटल पेपरची एरिया किती एरिया लागतो. मग हे बघा ह्याला काय पर्टिक्युलर शेप आहे का, एरोप्लेन डायरेक्ट एरोप्लेनचे एरिया काढता येत नाही. हे बघा हे स्टोन आहे, स्टोनचे एरिया काढता येत नाही. मग कसं होते, इरेग्युलर शेप असेल ना, इरेग्युलर शेपचा आपल्याला एरिया काढता येणार नाही. ऑब्व्हियसली सॉलिड असल्यामुळे त्याची व्हॅल्यू एरिया येणार ना, व्हॅल्यू येईल, परंतु त्याला सुद्धा व्हॅल्यू काढण्यासाठी परफेक्ट फॉर्म्युला नाही. मग स्प्लिट करून घ्यायला लागेल. हे बघा हे सेक्शन मी त्यात काय केले, त्याला एक एक नाउन फिगर मध्ये त्याला स्प्लिट करून घेतले. ट्रायंगल 1, रेक्टॅंगल 2, ट्रॅपेझियम 3 आणि हे दोन्ही ट्रायंगल ऑफ इक्वल डायमेन्शन. परत एकदा सांगतो बघा, की असं प्लेन होतं, त्या प्लेनला मी काय केलो, एक वेल नोन शेप मध्ये त्याला स्प्लिट करून घ्यायचे. असं स्प्लिट करू नका, असं स्प्लिट करू नका, कारण ते आणि कॉम्प्लिकेटेड होईल. जेवढा शक्य तेवढा कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला जसं एरिया काढता येईल पाहिजे. हे बघा, हा फॉर फिगर 1, सेक्शन 1, मग इथं छोटे फिगर ड्रॉ केले की तुम्हाला जास्त आयडिया येते. वर्कआउट कसं करता येईल ते जेवढं लक्ष द्या. रिप्रेझेंटेशन फार छान दिलं, ते इथं मॅटर होणार नाही, कारण आन्सरला करेक्ट आन्सरला मार्क असणार आहे. हे बघा, हे ट्रायंगल आहे 5 5 1, ए इक्वल टू 5, बी इक्वल टू 5, सी इक्वल टू 1. मग हे हेरोल फॉर्म्युला यूज करून आपण काय करूया, याचे एरिया काढूया. या सी इक्वल टू बघा, ए प्लस बी प्लस सी बाय 2, म्हणजे 5 + 5 + 1 डिवाइडेड बाय 2, म्हणजे 11 बाय 2. बरोबर, ए 1 सेक्शन फर्स्ट एरिया 11 by 2 minus 5, 11 by 2 minus 5, 11 by 2 minus 5, 11 by 2 minus 1. Okay, 11 by 2, and here 1 by 2, here 1 by 2, here 9 by 2. 11 by 11 into 1, 11, 2 into 2, 4. 9 divided by 4. Okay, root 11, 9 square root is 3, and 16 is 4. Okay, the root 11 value is 3.32 divided by 4 into 3, 4.49. मग अशा पद्धतीने आपल्याला पहिला सेक्शनची एरिया मिळाला किती, 2.49 सेंटीमीटर स्क्वेअर. त्यानंतर आपण काय करूया, सेक्शन 2 चा एरिया काढूया. हे बघा, सेक्शन 2 एरिया वरले आहे. हां, फॉर फिगर 2, फॉर फिगर सेकंड मध्ये कोणता आहे, हे बघा सांगायला कोणता आहे, 1, हे 1 असेल तर हे 1 आहे. हे डायमेन्शन बघा, पहिला फॅक्टर करून घेऊया, हे 5, हे 5, हे 1 असेल तर हे 1 आणि हे 6 आहे, आणि हे 1.5 असेल तर हे सुद्धा 1.5, हे 6 असेल तर हे सुद्धा 6 असणार आहे, आणि हे टोटल किती आहे, 6.5, हे किती, 6.5 सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर. मग हे कोणता असणार होता फिगर, कसा, इट इज अ रेक्टॅंगल. मग ए टू इक्वल टू 1 × 6.5, सो दॅट इज 6.5 सेंटीमीटर स्क्वेअर एरिया फॉर द सेकंड सेक्शन इज ए टू इक्वल टू हाउ मच, 6.5 सेंटीमीटर स्क्वेअर. थर्ड सेक्शन बघा, आता पहिला आणि सेकंड झाला, थर्ड बघा, ट्रॅपेझियम आहे, हे 1 1 1 आणि 2. हे बघा, हे 1 आहे, हे 2 आहे, आणि हे 1 आणि 1. आपण काय करूया, ए बी सी डी कन्सिडर करूया, ए बी सी सी डी कन्सिडर कसे काय, हा याच्यात परपेंडिक्युलर ड्रॉ करा, एफ ई. हे बघा, ए बी एफ, हा ए बी सी डी सी डी सी बी, हा इन ट्रायंगल बघा, आता ए बी ए एफ इज परपेंडिक्युलर टू बी सी, डी इज परपेंडिक्युलर टू बी सी. आता मी काय करणार आहे, ए एफ आणि डी दोन्ही बी सी ला परपेंडिक्युलर ड्रॉ करणार आहे. ई परपेंडिक्युलर टू पी डी, सॉरी बी सी आणि सी डी परपेंडिक्युलर टू, बघा डी परपेंडिक्युलर टू काय असणार आहे, बी सी असणार आहे. सिक्वेन्स इथं चुकीचं लिहिलं होतं म्हणून हे रॉंग आलं. हे बघा, इन ट्रायंगल ए एफ बी
दोन सेक्शन होते, दोन्ही सेक्शन आपल्याला ए फोर इक्वल टू ए फाय, म्हणजे एरिया ऑफ सेक्शन फोर आणि एरिया ऑफ सेक्शन फाय बोथ आर सेम बिकॉज डायमेन्शन आर सेम. मग ह्याचा शेप कसा आहे, राईट अँगल ट्रायंगल आहे 1.5 आणि दिस हाइट होईल आणि बेस. मग ए फोर इक्वल टू ए फाय 1/2 × 6 × 1.5 मग हे 2 × 1 = 3 झाला, हे 4.5 झाला. मग हे 4.5, हे 4.5, हे 6.5, हे 2.49 आणि हे हे 3 इज 1.30. मग टोटल एरिया आपल्याला काय करायला लागतं, आता a1 + a2 + a3 + a4 + a5 2.49, 6.5, 1.30, 4.5, 4.5. तो सगळ्याचे ऍडिशन करून किती येते आंसर, 19.3 सेंटीमीटर स्क्वेअर अप्रॉक्सिमेटली. हे बघा, परत एक एक मिनिटात सगळे आपण कव्हर करतो. बघा, हे ट्रायंगल आहे, त्याचा हिरोन फॉर्म्युला यूज करून एरिया काढायचा. हे रेक्टॅंगल आहे, बेस इंटू लेंथ इंटू ब्रेड करा. नेक्स्ट हे ट्रॅपेझियम आहे, 1/2 बेस इंटू 1/2 सम ऑफ पॅरलल साइड इंटू हाइट करा. आणि हे राईट अँगल ट्रायंगल आहे, 1/2 बेस इंटू हाइट. मग सगळ्याचे वेगवेगळे एरिया काढायचा, नंतर सगळे एरिया काय करावे लागते, ऍडिशन करावे लागते. फोर्थ एक्झाम्पल बघा, एक ट्रायंगल आणि एक पॅरलल होता, दोन्हीचा एरिया सेम आहे आणि दोन्हीचा बेस सेम आहे. हे बघ, आता ह्याचा बेस आता डायमेन्शन दिली आहे ट्रायंगलचा 26, 28, 30 सेंटीमीटर आहे. 26 सेंटीमीटर, 28 सेंटीमीटर आणि हे 30 सेंटीमीटर. मग ए म्हणजे काय, एरिया. टी म्हणजे ट्रायंगल, एरिया ऑफ ट्रायंगल. ए म्हणजे एरिया, टी म्हणजे पॅरलोग्राम. काय केले कंडिशन, एटी इक्वल टू एपी, म्हणजे ट्रायंगल आणि पॅरलोग्रामचा दोन्हीचा एरिया काय असणार आहे, सेम आहे आणि दोन्हीचा बेस सेम, सेम बेस अँड सेम एरिया फॉर बोथ ट्रायंगल अँड पॅरलोग्राम. मग आता ह्याचा डायमेन्शन दिले, ए इक्वल टू बी इक्वल टू सी इक्वल टू लिहून घेऊया, एस इक्वल टू ए प्लस बी प्लस सी बाय टू. मग एस चं व्हॅल्यू किती येते, हे बघा 26, 28, 30, 84/2 म्हणजे 42. मग आता ह्याचा एरिया काढूया बाय युझिंग हिरॉन्स फॉर्म्युला. लिहा हिरॉन्स फॉर्म्युला, एस मायनस ए एस मायनस बी एस मायनस सी. 42 42 - 26 42 - 28 42 - 30. हे 42 आहे आणि याचं व्हॅल्यू किती आहे बघा, 16 आणि हे 14 आणि हे 12. मग हे 76 झा आणि हे 16 आणि हे 72 झा आणि हे 12. मग आता 72 वेळा आहे, एकदा लिहूया 62 टाइम्स आणि एकदा लिहाय 16 चा किती स्क्वेअर रूट 4 आणि डबल 2 आहे आणि एकदा लिहाय. मग हे 42 × 8 = 336. मग ह्याचा एरिया किती आला, 336. मग ह्याचा एरिया सुद्धा किती असणार आहे, 336. पण ह्याचा बेस किती आहे, 28. मग एरिया ऑफ पॅरलोग्राम कसा असणार आहे, फॉर्मुला बेस इंटू हाइट. मग आता एरिया किती आहे बघा, दोन्हीचा एरिया सेम आहे. मग एरिया ऑफ पॅरलोग्राम फॉर्मुला काय, बेस इंटू हाइट बी इंटू एच. मग त्याचं व्हॅल्यू किती आहे, 336. मग आता हे 28 × h = 336. मग हाइट किती आहे, 12 सेंटीमीटर.